नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा। तर आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 2 वाट्या गव्हाची कणी घेतलेली आहे, चाळून घेतलेली आहे। 1 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे किंवा चणा डाळ घेतलेली आहे, 250 ग्रॅम आहे ती। 1 वाटीपेक्षा थोडासा कमी गूळ घेतलेला आहे बारीक कापून। ही जायफळ पावडर आहे पाव चमचा, ही बडीशेप पावडर आहे पाव चमचा, ही वेलची पावडर आहे पाव चमचा आणि ही सुंठ पावडर आहे पाव चमचा। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, 1-2 चमचे साखर घेतलेली आहे आणि 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे। सर्वात अगोदर आपण कणिक मळून घेणार आहोत। मीठ टाकलेलं आहे। आपल्या पोळ्यांना रंग छान येण्यासाठी मी थोडीशी हळद घेतलेली आहे। अशी पाण्यामध्ये टाकायची आहे। म्हणजे आपल्या सर्व पिठाला एकसारखी हळद लागली जाईल। आता आपण कणिक मळून घेणार आहोत। असं थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं आहे। छान असं मळून घ्यायचे पीठ। चपातीला नेहमी जसं पीठ मळतो आपण त्याच्यापेक्षा थोडीशीच सैलसर आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे। थोडं थोडं पाण्याचा हात लावून असं मळून घ्यायचे आहे। 1-2 चमचे तेल टाकायचं आहे। आपलं पीठ मळून झालेलं आहे, त्यात आपण झाकून ठेवणार आहोत। पुरण आपलं तयार होते तोपर्यंत आपलं पीठ छान मुरलं जाईल। आता आपण डाळ 2-3 पाण्यात स्वच्छ छान धुवून घ्यायची आहे। त्या अगोदर डाळ छान निवडून हिरवी वगैरे काय असेल ती डाळ काढून घ्यायची आहे, खडे वगैरे काय असतील ते काढून घ्यायचे आहे आणि 2-3 पाण्यात छान अशी चोळून डाळ आपण धुवून घ्यायची आहे। डाळ किडू नये म्हणून डाळीला पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे डाळ छान चोळून धुवून घ्यायची आहे। असं 2-3 पाण्याने धुवायची आहे। आपली डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे। गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये ज्या वाटीने मी डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने 4-5 वाट्या मी पाणी घेतलेलं आहे। पाणी छान उकळून द्यायचे आहे। उकळल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, 1 चमचा तेल टाकायचं आहे। यामुळे आपली डाळ छान मऊसूत शिजेल। आता आपण डाळ टाकायची आहे। छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण 4-5 शिट्ट्या घेणार आहोत। पाच शिट्ट्या झालेल्या आहेत। आता आपण कुकर खोलून पाहूया। आपली डाळ ही छान मऊसूत शिजलेली आहे। आता मी खाली भांडं ठेवलेलं आहे, त्यावरती चाळण ठेवलेली आहे। आता आपण शिजवलेली डाळ छान आपण या चाळणीमध्ये चाळणीमध्ये आपण डाळ टाकून घेतलेली आहे। त्याचं सर्व पाणी आपण निथळून घेणार आहोत आणि जे खाली पाणी राहणार आहे त्याचे आपण तो कट आहे किंवा त्याची कटाची आमटी ही करतात। गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे। कढई छान गरमही झालेली आहे। आता मी त्यामध्ये 1 चमचा तेल टाकणार आहे, तुम्ही तूपही टाकू शकता। आता आपण पुरण छान परतून घेणार आहोत। आता निथळून घेतलेली डाळ टाकूया। आपण घेतलेला गूळ टाकूया।
2 चमचे घेतलेली साखर. साखरेमुळे आपलं पुरण छान मऊ होतं. गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे आणि सतत हलवून हलवून शिजून द्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहोत. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ टाकलं की गोडाची चव आणखीन छान येते. आपलं पुरण शिजत आलेलं आहे. गुळामुळे थोडंसं पातळही झालेलं आहे. जसं ते शिजत जाईल तसं ते पाणी कमी होत जाईल त्याचं. तुमच्याकडे मिक्सर नसेल किंवा पुरण यंत्रही नसेल तर तुम्ही असं ग्लासाने घोटून घोटून पुरण असं मऊसूत करून घेऊ शकता. खाली गॅस चालूच आहे. किंवा तुम्ही पावभाजीच्या मॅशरनेही मॅश करू शकता. असं छान गरम आहे. खाली गॅस चालू आहे आणि असं करून घ्यायचं आहे. वेगळं असं पुरण वाटत बसण्याचीही गरज नाही असं केल्यामुळे. तुम्ही पाहू शकताय मॅशरने हे आपलं पुरण किती छान मऊसूत झालेलं आहे. आपलं पुरण पूर्णपणे शिजलेलं आहे हे कसं काय ओळखायचं आहे. असं मधोमध उलताना ठेवायचं आहे. ते उभंच्या उभं राहिलं म्हणजे आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. जायफळ पूड, बडीशेप, वेलची पावडर आणि सुंठ पावडर आता आपण टाकणार आहोत. यामुळे आपल्या पुरणाला चव जास्त छान येते. आणि हे छान आता मिक्स करायचं आहे. आपलं पुरण किती छान मऊसूत झालेलं आहे तुम्ही पाहू शकताय. आता आपण पोळ्या बनवायला घेणार आहोत. एक चमचा तेल टाकणार आहोत. परत थोडंसं छान त्याला मळून घ्यायचं आहे. थोडंसं त्याला मळून घेतलेलं आहे. पीठ हाताला थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे. आता छोटासा गोळा घ्यायचा आहे. असा गोळा करून घेतलेला आहे. तो असा पिठामध्ये छान असं घोळवून घ्यायचा आहे. असं त्याला दाबत दाबत असं थोडंसं मोठं करायचं आहे आणि मधली बाजू जाड ठेवायची आहे आणि ह्या कडा अशा पातळ करायच्या आहेत. छान अशी पारी करून घ्यायची आहे. आता आपण पुरण घेणार आहोत. असं मधोमध त्याला ठेवायचं आहे. खालचं पीठ असं वरती सरकवायचं आहे. मध्ये असं हाताने दाबून आत सारायचं आहे. असं गोल गोल करून पीठ सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. हे असं गोळा करून घ्यायचा आहे आणि असं दाबून घ्यायचं आहे. आता आपण पोळी लाटून घेणार आहोत. थोडंसं असं पिठाला हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे म्हणजे आपलं पुरण
पूर्ण कडेपर्यंत छान पसरेल। हलक्या हाताने आता आपण पोळी लाटणार आहोत। गॅसवर मी तवा ठेवलेला आहे। गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे। अशी छान पातळ लाटून घ्यायची आहे पोळी। तवा ठेवलेला आहे तो गरमही झालेला आहे। मी आता सुरुवातीला तूप सोडणार आहे थोडंसं, तुम्ही तेल तूप काही घेऊ शकता। आता आपण पोळी टाकणार आहोत। छान अशी पलटी करून घ्यायची आहे। दोन्ही बाजूने छान शेकून घ्यायची आहे तिला। तूप लावून घ्यायचे आहे। दोन्ही बाजूने छान शेकून घ्यायचे आहे। आपली पुरणपोळी तयार आहे। आपली पोळी तयार झालेली आहे। आता आपण ती काढून घेऊया। याच पद्धतीने उरलेल्या ही पोळ्या आपण करून घेऊया। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।